नमस्कार, मी वैशाली. फॅमिली फूड्स मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वेगळ्याच प्रकारचे समोसे बनवणार आहोत. ते म्हणजे स्वीटकॉर्नचे समोसे. हे समोसे बटाट्याच्या समोशापेक्षाही खूप छान लागतात. तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 बाउल गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता आपण ते मळून घेऊयात. आता या पिठामध्ये साधारण 1 चमचा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा. क्रश केल्यामुळे ओव्याची टेस्ट पूर्ण पिठामध्ये उतरेल. त्यामुळे समोस्याला एक वेगळीच टेस्ट येते, छान लागतो. आता याच्यात चवीपुरते मीठ घालूयात आणि आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता याच्यात गरम तेलाचे मोहन घालायचे. अगदी कडकडीत गरम नसावे. आता हे मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यामुळे समोश्याचे वरचे आवरण एकदम क्रिस्पी बनते. पहा, गोळा बनत आहे. आपले पीठ व्यवस्थित झालेले आहे. आता थोडे थोडे पाणी ॲड करत मळून घ्यायचे. आपण चपातीची कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक पातळ नसावी. एकदम घट्ट गोळा मळून घ्यायचा. त्यामुळे पाणी जरा बेतानेच घालावे. थोडे थोडे पाणी ॲड करत मळून घ्यायचं. पहा, मी घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आता त्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि तेल लावून 1-2 मिनिट मळून घ्यायचे. पहा, व्यवस्थित मळले गेलेले आहे. आता आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूयात. आता आपण स्टफिंग बनवून घेऊयात. इथे मी 1 वाटी वाफवलेले स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. 1 चमचा लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरते मीठ, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेला कांदा 1 वाटी घेतलेला आहे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा हळद आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आता वाफवलेल्या स्वीटकॉर्नमधील अर्धा भाग मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. आता मी बारीक करून घेत आहे. आता आपण फोडणी देऊयात. ते कढईमध्ये मी तेलपळीने 2 पळ्या तेल घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली म्हणजे त्याच्यात आता कांदा घालूयात. मीडियम गॅसवरती कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. पहा, कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता त्याच्यात जिरे घालूयात. कट केलेला लसूण घालूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. आता हळद घालायची, मीठ घालायचे, लाल तिखट घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर घालूयात. आता हे सर्व 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे.
आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेले स्वीट कॉर्न घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. पहा, हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता त्याच्यात आपण राहिलेले अर्धे स्वीट कॉर्न घालूयात आणि 2 मिनिट व्यवस्थित परतून घेऊयात. इथे तुम्ही स्वीट कॉर्न ऐवजी गावाकडे जी मका असते शेतात ती वापरली तरी चालेल. फक्त फोडणी दिल्यानंतर त्याच्यात साधारण 1 चमचा साखर घालावी. पहा, हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता गॅस बंद करून थंड होण्यासाठी कढईमध्येच पसरून घ्यायचे. आता थंड होईपर्यंत आपण कणिक भिजली गेली की नाही पाहूयात. पहा, कणिक व्यवस्थित भिजली गेलेली आहे. आता 1 मिनिट व्यवस्थित मळून घेऊयात. आता ह्याचे गोळे करून घ्यायचे. मी गोळे करून घेतलेले आहेत. आता लाटून घेऊयात. हे गव्हाच्या पिठामध्ये लाटून घ्यायचे. पहा, लाटून झालेले आहे. तुम्ही थिकनेस पाहू शकता. आपल्या चपातीसारखे जास्त पातळही लाटायचे नाही. आता अर्धा भाग कट करून घ्यायचा. आता आपण याचा कोण बनवून घेणार आहोत. पहा, दुमडून अर्ध्या भागाला पाणी लावून घ्यायचे. आता त्याच्यावरती दुसरा भाग ठेवायचा आणि बोटाने व्यवस्थित प्रेस करायचे. आणि जे शेवटचे टोक असते ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे, कारण तळल्यानंतर त्याच्यातून स्टफिंग बाहेर येऊ नये. त्यामुळे व्यवस्थित प्रेस करावे. पहा, कोण तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यात स्टफिंग भरून घेऊयात. तुम्हाला जेवढे आवडते त्याप्रमाणे तुम्ही स्टफिंग भरायचे. आता कडांना पाणी लावून कडा व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या. पहा, आपला समोसा तयार झालेला आहे. आता दुसराही तुम्हाला बनवून दाखवते. अर्धा भाग फोल्ड करून पाणी लावून घ्यायचे. त्याच्यावरती दुसरा भाग ठेवायचा आणि व्यवस्थित चिकटवून घ्यायचा. शेवटचे टोक व्यवस्थित चिकटवावे. तयार झालेले कोणामध्ये स्टफिंग भरून घ्यायचे. आणि कडांना पाणी लावून व्यवस्थित चिकटवून घ्यायचे. आता तळून घेऊयात. मीडियम गॅसवरती समोसे तळून घ्यायचे. लालसर रंग येईपर्यंत समोसे तळावेत. पहा, आपले समोसे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी सर्व समोसे बनवून तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले समोसे
दिसायला किती सुंदर दिसत आहेत आणि ते खायलाही खूप छान लागतात. तुम्हाला नक्की आवडतील. नक्की ट्राय करा आणि जर आवडले तर कमेंटही करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. हे समोसे तुम्ही टोमॅटो केचप किंवा आंबट गोड चटणीसोबत खाऊ शकता. आंबट गोड चटणीची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.